हाय फ्रेंड्स मी आज तुम्हाला कोलंबीचं झणझणीत असं कालवण बनवून दाखवणार आहे। या कालवणामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे। ओलं खोबरं घातल्यामुळे कालवण जे आहे ते अप्रतिम लागतं। तर चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया। कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी मी इथे थोडी कोलंबी साफ करून घेतलेली आहे। त्यानंतर मी पहिल्यांदा कोलंबीच्या कालवणासाठी वाटण वाटून घेणार आहे। त्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। लसूण मी साफ करून नाही घेतलेला आहे, साळण सगट घेतलेला आहे। आल्याचा मी एक मोठा तुकडा घेतलेला आहे, तो मी बारीक बारीक कापून घेणार आहे, जेणेकरून जेव्हा मी तो वाटणात टाकीन तेव्हा तो व्यवस्थित वाटला जावा म्हणून। पहा अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत। फ्रेंड्स मी पुन्हा सांगते, आला जो आहे ना तो बारीकच तुकडे करून घ्यायचा वाटणामध्ये, मोठा तुकडा टाकायचा नाही, नाहीतर मग तो वाटला नाही जात आणि मग उगाच कालवणामध्ये तसाच राहतो। त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। आता मी ओला खोबरा घेतलेला आहे, तो मी बारीक बारीक कापून घेणार आहे। फ्रेंड्स खोबरा पण बारीक बारीक कापून घ्यायचा, नाहीतर मग त्याचा तुकडा पण तसाच राहतो, तो व्यवस्थित वाटला जात नाही। आता जी राहिलेली कोथिंबीर आहे ती मी कापून घेणार आहे। ही मला शेवटी टाकायची आहे, पण मी आता कापून ठेवते। त्यानंतर मी इथे एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो मी मीडियम साईज मध्ये कापून घेणार आहे। पहा असे तुकडे करणार आहे मी टोमॅटोचे, तुम्ही पण असेच तुकडे करा, एकदम मोठा टोमॅटो नका ठेवू। फ्रेंड्स मी टोमॅटो आणि कोथिंबीर कापायच्या अगोदरच वाटण वाटून घेतलं होतं, ते वाटण मी तुम्हाला आता दाखवते मी कशा प्रकारे वाटण वाटलं होतं। पहा मी अशा प्रकारे वाटण वाटलं होतं, तुम्ही पण असंच वाटण वाटून घ्या। एकदम पीठ करू नका, थोडं जाडसर वाटण वाटा, त्यामुळे कालवण खूप छान होतं। आता इथे आपण काही मसाले घेतलेले आहेत, ते पाहूया कोणते मसाले घेतलेले आहेत। फ्रेंड्स इथे मी 1.5 चमचा घेतलाय मिक्स मसाला, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ, त्यानंतर 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमच हळद। तर हे सर्व मसाले मी घालणार आहे कालवणामध्ये। कढईत मी चांगल्या प्रकारे तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये मी जो मगाशी वाटण वाटला होता ओल्या नारळाचा तो घालणार आहे आणि तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे, कारण या वाटणामध्ये मी आला आणि लसूण घातला होता, त्यामुळे त्याला परतणं गरजेचं आहे, म्हणून मी तेलामध्ये हा वाटण चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे। फ्रेंड्स तेलामध्ये मी वाटण चांगल्या प्रकारे परतलेलं आहे, त्यामुळे जो लसूण आणि आला आहे त्यांचा खूप चांगला वास सुटलेला आहे। आता वाटण चांगल्या प्रकारे परतल्यानंतर मी यामध्ये सगळे मसाले घालणार आहे, जे मी मगाशी तुम्हाला दाखवले होते। वाटणामध्ये मसाले आणि मीठ घालून पुन्हा एकदा वाटण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे। मसाले जे आहे ते वाटणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे, नाहीतर कालवण जे आहे ते चांगलं होणार नाही, म्हणून चांगल्या प्रकारे मसाले वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे। वाटण चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता मी यामध्ये कोलंबी घालणार आहे। हळूहळू सर्व कोलंबी या वाटणामध्ये मी घालणार आहे आणि कोलंबी पण थोडी मी या वाटणामध्ये परतणार आहे। जे कालवण आहे ते सुकं झालेलं आहे, तुम्ही पाहत असाल यामध्ये बिलकुल पाणी नाहीये। मी आता काय करणार आहे, थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहे, जास्त पाणी नाही घालणार, कारण नंतर कोलंबी जी आहे ते पाणी सोडते, त्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये पहिल्यांदा पाणी घालणार आहे आणि हिला वाफ येऊ देणार आहे। पहा फ्रेंड्स मी एकदम थोडं पाणी घालत आहे, कारण जेव्हा मी कोलंबीला वाफ देणार आहे तेव्हा कोलंबी स्वतः पाणी सोडणार आहे, त्यामुळे एकदम मी थोडं पाणी घातलेलं आहे। आता आपण या कोलंबीला वाफ देणार आहोत, 5 ते 10 मिनिटं मी या कोलंबीला वाफवणार आहे, त्यामुळे काय होईल, जे आपलं कालवण आहे ना ते खूप छान बनेल। आता मी यावर ताट ठेवणार आहे आणि जेव्हा ताट ठेवाल झाकण कोलंबीवर तेव्हा बिलकुल पाणी घालायला त्या ताटामध्ये विसरायचं नाही, नाहीतर जी कोलंबी आहे ती कढईला लागेल, त्यामुळे ताटावर पाणी ठेवायचं आणि चांगलं पाणी ठेवायचं। नंतर हे जे गरम पाणी झालेलं आहे ते आपण कोलंबीमध्ये घालणार आहोत। पहा फ्रेंड्स कोलंबी आणि वाटण किती छान प्रकारे एकजीव झालेला आहे आणि रंग बघा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या कोलंबी मसाल्याला। आता यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे, जे पाणी मी मगाची ताटावर ठेवून गरम केलं होतं ते घालणार आहे आणि यानंतर पण मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण मला वाटतं हे जे पाणी होतं ते थोडं कमी होतं, मला थोडं अजून पाणी हवं आहे, त्यामुळे कोलंबी जी आहे ती चांगली शिजेल आणि कालवण पण आहे तो थोडा जास्त बनेल। मला एकदम घट्ट कालवण नको आहे, त्यामुळे मी आता यामध्ये थोडंसं अजून पाणी घालणार आहे आणि मगाशी जो टोमॅटो कापला होता ना मी तो सुद्धा यामध्ये घालणार आहे आणि कोलंबीला चांगली 10 ते 15 मिनिटं शिजून देणार आहे। फ्रेंड्स चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं अगोदर कालवण, जेव्हा आपण टोमॅटो घालतो त्यानंतर झाकण ठेवायचं आणि चांगल्या प्रकारे शिजून द्यायचं कोलंबीला। फ्रेंड्स 15 मिनिटं झालेली आहेत आणि माझं जे कोलंबीचं कालवण आहे ते परफेक्ट शिजलेलं आहे। मी तुम्हाला दाखवते की कोलंबीच्या कालवणाला किती सुंदर रंग आलेला आहे, पहा। आणि मी एकदम पातळ पण कालवण बनवलेलं नाहीये आणि एकदम जाड पण कालवण बनवलेलं नाहीये। फ्रेंड्स तुम्हाला जर माझं कोलंबीचं कालवण आवडलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। तुमच्या फ्रेंड्स सोबत रिलेटिव्ह सोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि फ्रेंड्स आता शेवटी मी यावर कोथिंबीर घालणार आहे, त्यामुळे माझ्या कोलंबीच्या कालवणाला मस्त लुक येणार आहे। फ्रेंड्स
माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. थँक्यू. बाय.